Hello students, today we can start the one of the most important content of the sexual reproduction, that is a conditions for autogamy. बघा मॅडम, कालच्या लेक्चरमध्ये आपण कंप्लीट केलं होतं द टाइप्स ऑफ पॉलिनेशनचे कोणकोणते टाइप्स असतात. वी कॅन डिस्कस दॅट अ पॉलिनेशन इज ऑफ टू टाइप. पॉलिनेशनचे दोन टाइप असतात. पहिलं दॅट इज कॉल्ड ॲज अ सेल्फ पॉलिनेशन आणि दुसरं जे असतं दॅट इज कॉल्ड ॲज अ क्रॉस पॉलिनेशन. ठीक आहे. सो सेल्फ पॉलिनेशन इज कंप्लीटेड बाय टू वेज. सेल्फ पॉलिनेशन दोन वेज मध्ये कंप्लीट होतात आणि क्रॉस पॉलिनेशन दॅट इज ॲलोगॅमी इट इज ऑल्सो कंप्लीटेड इन टू वेज. ती पण दोन वेज मध्ये कंप्लीट होते. मग पहिला वे आपण पाहिलं होतं ऑटोगॅमीचा, दॅट इज सेल्फ पॉलिनेशनचा दॅट इज ऑटोगॅमी अँड जिटोनोगॅमी, आणि क्रॉस पॉलिनेशनचा एक वेज मी तुम्हाला सांगितला होता दॅट इज ए झेनोगॅमी अँड द हायब्रिडायझेशन. ठीक आहे. सो बघा बाळांनो, आज आपण नेक्स्ट पॉइंटकडे एंटर करणार आहे दॅट इज अ कंडिशन फॉर ऑटोगॅमी. म्हणजे एखादं फ्लावर आहे आणि ते फ्लावर जर सेल्फ पॉलिनेशन म्हणजे सेल्फ पॉलिनेशनमध्ये टेक पार्ट करणार आहे तर त्या फ्लावरमध्ये कोणकोणत्या कंडिशन्स असणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो बघा, ऑटोगॅमीसाठी सगळ्यात महत्त्वाच्या तीन कंडिशन्स आहे. एक तर फ्लावर चॅस्मोगॅमस पाहिजे, चॅस्मोगॅमी. दुसरी कंडिशन आहे फ्लावर मध्ये होमोगॅमी कंडिशन असणे गरजेची आहे. आणि तिसरी कंडिशन आहे बाळांनो, एक तर फ्लावर क्लिस्टोगॅमस पाहिजे. ठीक आहे. जर या तीन कंडिशन सॅटिस्फाय होत असतील तर आणि तर तिथं सेल्फ पॉलिनेशन होऊ शकतं, ऑटोगॅमी होऊ शकते. ठीक आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट, व्हॉट इज मीन बाय चॅस्मोगॅमी. चॅस्मोगॅमी काय असतं किंवा चॅस्मोगॅमस फ्लावर आपण कशाला बोलतो. चॅस्मोगॅमस फ्लावर म्हणजे काय असतं बाळांनो, व्हेन फ्लावर एक्सपोज्ड इट्स बोथ सेक्स ऑर्गन्स. फ्लावर जर त्याचे दोन्ही सेक्स ऑर्गन्स एक्सपोज्ड करत असेल दॅट इज अँड्रोइशियम आणि गायनोइशियम, दॅट इज बायसेक्शुअल कंडिशन असेल आणि हे फ्लावर कंटिन्युअसली जर ओपन असेल, ओके, दॅट इज ओपन फ्लावर, तर त्याला आपण चॅस्मोगॅमस फ्लावर असं बोलतो. ठीक आहे. सो व्हेन फ्लावर एक्सपोज इट्स बोथ सेक्स ऑर्गन, फ्लावर त्याचे सेक्स ऑर्गन त्याच वेळेस एक्सपोज करू शकतो ज्यावेळेस ते फ्लावर ओपन असेल. ओके, तर अशा कंडिशनला आपण काय बोलतो बाळांनो, चॅस्मोगॅमी. ओके, आणि चॅस्मोगॅमी कंडिशन असेल तर आणि तरच काय पॉसिबल आहे, ऑटोगॅमीची कंडिशन पॉसिबल आहे. ठीक आहे. दुसरे बाळांनो होमोगॅमी. कालच्या लेक्चरमध्ये मी हे सांगितलं होतं की चला, जर काय आपल्याकडे फ्लावर आहे ते बायसेक्शुअल आहे तर त्याचा अँड्रोइशियम आणि त्याचं गायनोइशियम हे दोन्ही जे रिप्रोडक्टिव्ह भरले हे सायमल्टेनियस मॅच्युअर्ड होणं गरजेचं आहे. ओके, कसं सायमल्टेनियस मॅच्युअर्ड होणं गरजेचं आहे. म्हणून लक्षात ठेवा की होमोगॅमी इट इज अ कंडिशन, ही एक अशी कंडिशन आहे इन विच बोथ अँड्रोइशियम, त्यातला तुम्ही अँथरचा पार्ट म्हणू शकता, पण अँथरच लिहू, बोथ अँथर अँड स्टिग्मा मॅच्युअर सायमल्टेनियसली. जर अँथर आणि स्टिग्मा सायमल्टेनियस मॅच्युअर्ड होत असेल तर त्याला आपण होमोगॅमी कंडिशन बोलतो. ठीक आहे. आणि तिसरं असतं बाळांनो क्लिस्टोगॅमस. क्लिस्टोगॅमस कंडिशन काय असते, इफ अ पॉलिनेशन takes place in flower bud condition or closed condition. म्हणजे जर एखादा फ्लावर क्लोज्ड आहे बड कंडिशन मध्ये आणि बड कंडिशन मध्ये असतानाच जर ते पॉलिनेशन झालं असेल तर त्या फ्लावर त्या पॉलिनेशनला आपण कशामध्ये घेतो, दॅट इज ऑटोगॅमी. ओके, म्हणजे इथं जे चॅस्मोगॅमी म्हणजे ओपन टाइप ऑफ फ्लावर आणि क्लिस्टोगॅमी म्हणजे क्लोज्ड टाइप ऑफ फ्लावर. ठीक आहे.
मग याच्यामध्ये फ्लोरल बड मध्येच काय होतं, फ्लोरल बड कंडिशन असतानाच पॉलिनेशन होतं आणि इथं चॅस्मोगॅमी मध्ये फ्लावर ओपन झाल्यानंतर पॉलिनेशन होतं. तर ह्या 3 कंडिशन असणं गरजेचं आहे बाळांनो. एक म्हणजे चॅस्मोगॅमी, दुसरं म्हणजे होमोगॅमी आणि तिसरं म्हणजे क्लिस्टोगॅमी. ठीक आहे. बुकमध्ये एक एक्झाम्पल दिलेलं आहे, दॅट इज ए व्हायोला आणि कॉमॅलिना हे जे 2 प्लांट आहेत बाळांनो, ह्या प्लांटचे जे फ्लावर आहे ते चॅस्मोगॅमस सुद्धा आहे अँड क्लिस्टोगॅमस सुद्धा आहे. म्हणजे दोन्ही टाईपचे फ्लावर या प्लांट मध्ये प्रेझेंट असतात, व्हायोला आणि कॉमॅलिना. ठीक आहे. तर तो क्वेश्चन जस्ट एमसीक्यूज ला येऊ शकतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा पार्ट होता, दॅट इज द कंडिशन फॉर ऑटोगॅमी. ठीक आहे. बघा इथं आपण पूर्ण पार्ट डिटेल एक्सप्लेन केला कशाचा, सेल्फ पॉलिनेशनचा. ओके. नाउ वी हॅव टू डिस्कस अबाउट द एजन्सीज विच आर रिक्वायर्ड फॉर क्रॉस पॉलिनेशन. ठीक आहे. सो नेक्स्ट पॉइंट, क्रॉस पॉलिनेशनसाठी कोणकोणत्या एजन्सीज असतात. ओके. आता जनरली तुम्हाला माहिती बाळांनो, काल आपण हे एक डिसएडव्हान्टेज पाहिलं होतं कशाचं, व्हॉट वी कॉल्ड ॲज अ क्रॉस पॉलिनेशनचं, की क्रॉस पॉलिनेशनला कशाची गरज लागते, एजन्सीची गरज लागते. ओके. काही एक्सटर्नल एजंट असतात का जे काय करतात, व्हॉट वी कॉल्ड ॲज अ पॉलिनेशन घडवून आणण्यामध्ये मदत करतात. ओके. सो देअर आर 2 टाईप ऑफ एक्सटर्नल एजन्सी. एजन्सीचे 2 टाईप आहेत. ओके. One is commonly called as a biotic agency or abiotic agency. पहिले आपण abiotic बद्दल बोलूया, abiotic agency. आणि दुसरा आहे बाळांनो, that is a biotic agency. ठीक आहे. एक abiotic agency आहे आणि दुसरा biotic agency. abiotic agency जी आहे याच्यामध्ये नॉन लिव्हिंग थिंग्स कडून आपण काय होतं, पॉलिनेशन होतं. नॉन लिव्हिंग थिंग्स, फॉर एक्झाम्पल विंड आपण घेतो आणि वॉटर आपण घेतो. तर विंड कडून जर पॉलिनेशन होत असेल किंवा वॉटर कडून जे पॉलिनेशन होत असेल तर ते क्रॉस पॉलिनेशन अबायोटिक फॅक्टर कडून होतं. आणि बायोटिक फॅक्टर मध्ये जनरली आपण स्टडी करणार आहे इन्सेक्ट कडून होणारं पॉलिनेशन, बर्ड्स कडून होणारं पॉलिनेशन, बॅट्स कडून होणारं पॉलिनेशन. ठीक आहे. आणखी पण तसे स्नेल कडून पण पॉलिनेशन होतं, स्नेक कडून सुद्धा पॉलिनेशन होतं. ठीक आहे. तर पण इथे आपण 2 पार्ट डिस्कस करणार आहे, एक अबायोटिक एजन्सी, दुसरा बायोटिक एजन्सी. त्यातला पहिला पार्ट आपण स्टार्ट करणार आहे, दॅट इज अबायोटिक एजन्सीज. ओके. आणि त्यातला पहिला पार्ट दॅट इज ॲनिमोफिली. ॲनिमोफिली आपण कशाला बोलतो बाळांनो, ॲनिमोफिली इज नथिंग बट इट इज ए पॉलिनेशन टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ विंड. विंड थ्रू जे पॉलिनेशन होतं त्या पॉलिनेशनला आपण ॲनिमोफिली असं बोलतो. अँड द प्लांट कॉल्ड ॲज अ ॲनिमोफिलस प्लांट. आणि जे प्लांट असतं ज्याचं पॉलिनेशन विंड थ्रू होत आहे त्याला आपण ॲनिमोफिलस प्लांट बोलतो. ठीक आहे. सो बघा, इफ the pollination takes place with the help of wind. जर पॉलिनेशन विंड कडून होणार असेल then called anemophily.
is called anemophilous plant. ठीक आहे. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जे काही ॲनिमोफिलस प्लांट असतात बाळांनो, याचे जे काही फ्लावर असतात, या फ्लावरमध्ये काहीतरी पर्टिक्युलर ॲडॅप्टेशन असणं गरजेचं असतं. ओके, विच फॅसिलिटेट द पॉलिनेशन, ज्याच्यामुळे त्याचं इझिली काय होईल, त्या फ्लावरचं पोलन ग्रेन एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती ट्रान्सफर होतील. ओके, अँड दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ फ्लोरल ॲडॅप्टेशन्स. ठीक आहे. आता बघा फ्लोरल ॲडॅप्टेशन, ॲनिमोफिलीमध्ये सगळ्यात पहिलं फ्लोरल ॲडॅप्टेशन बघांनो, की जे काही ॲनिमोफिलस प्लांट असतात, सिंपल एक्झाम्पल घ्या, जे काही सिरियल्स असतात किंवा ग्रासेस असतात, ओके, त्यांचं पॉलिनेशन, ओके, त्या प्लांटचं असणारे जे काही फ्लावर्स आहेत आणि त्याचे जे काही पोलन ग्रेन आहे, ओके, त्यांचं ट्रान्सफर विंड थ्रू होतं. ओके, सो जे काही फ्लावर्स असतात ते स्मॉल असतात, फ्लावर्स आर स्मॉल, इनकॉन्स्पिशियस, आणि इनकॉन्स्पिशियस म्हणजे हिडन टाईपचे असतात. ठीक आहे, फ्लावर्स कसे असतात, स्मॉल असतात, इनकॉन्स्पिशियस असतात. दुसरी गोष्ट, जे काही फ्लावर असतात ते जनरली आर फ्रॅग्रन्सलेस, म्हणजे याला काय जनरली फ्रॅग्रन्स नसतो. ओके, आणि नेक्टरलेस फ्लावर असतात. ठीक आहे, फ्लावर कसे असतात, नेक्टरलेस असतात. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यांचे जे पोलन ग्रेन असतात, पोलन ग्रेन, आता विंड थ्रू जर पॉलिनेशन होणार आहे तर पोलन ग्रेन थोडेसे कसे पाहिजे, लाईट वेटेड पाहिजे. सो द पोलन ग्रेन्स आर लाईट वेटेड अँड पजेस, आणि सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टरिस्टिक फीचर, स्मूथ एन्झाईम. आणि त्या पोलन ग्रेनचा जो एन्झाईम आहे तो कसा असतो, स्मूथ असतो. ठीक आहे. इथं पुढचा आपण फ्लोरल ॲडॅप्टेशन घेऊ शकतो. जो स्टिग्मा आहे बाळांनो तो फिदरी असतो, इझिली काय करतो, पोलन ग्रेनला ट्रॅप करून घेतो. सो स्टिग्मा इज फिदरी. ओके, तर जनरली एवढे फ्लोरल ॲडॅप्टेशन्स आपण कशाच्या अंडर स्टडी करतो, ॲनिमोफिलीच्या अंडर स्टडी करतो. ठीक आहे. याचं एक एक्झाम्पल आपण घेऊ. जसं मी एक्झाम्पल सांगितलंय, सिरियल्स लाईक तुम्ही घ्या बाजरा, ठीक आहे, त्यानंतर राईस, व्हीट, हे सगळे एक्झाम्पल तुम्ही कशाच्या अंडर स्टडी करा, दॅट इज ए ॲनिमोफिलस प्लांटच्या अंडर, ॲनिमोफिलीच्या अंडर स्टडी करा. ठीक आहे. तर हा पहिला पार्ट होता अबायोटिक एजन्सी, दॅट इज अ ॲनिमोफिली. आता दुसरा पार्ट आपण स्टार्ट करणार आहे, दॅट इज अ हायड्रोफिली. आता डेफिनेशन बनवणं सोपं आहे की हायड्रोफिली आपण कशाला बोलतो, हायड्रोफिलीचा अर्थ होतो जर पॉलिनेशन वॉटर थ्रू होणार आहे, कशा थ्रू, वॉटर थ्रू होणार आहे, तर त्याला आपण काय बोलतो, हायड्रोफिली. सो इफ द पॉलिनेशन टेक्स प्लेस with the help of water. जर पॉलिनेशन कशा थ्रू होत असेल, वॉटर थ्रू होत असेल, तर त्याला आपण काय बोलतो, हायड्रोफिली. कॉल्ड हायड्रोफिली. अँड द प्लांट, आणि जे प्लांट आहे, कॉल्ड हायड्रोफिलस प्लांट. ठीक आहे, त्याला आपण काय बोलतो, हायड्रोफिलस प्लांट. बघा, जर पॉलिनेशन वॉटर थ्रू होत असेल तर त्याला आपण काय बोलतो, हायड्रोफिली, आणि त्या प्लांटला आपण काय बोलतो, हायड्रोफिलस प्लांट.
मग जसं ॲनिमोफिलीमध्ये आपण फ्लावरला काहीतरी फ्लोरल ॲडॅप्टेशन्स आहेत असा पॉईंट पाहिला होता, तर तसं सुद्धा प्लांट जे आहे ओके, जे वॉटर ॲक्वॅटिक प्लांट्स आहेत ओके, हे पण एक लक्षात ठेवा की ऑल ॲक्वॅटिक प्लांट्स आर नॉट हायड्रोफिलस ओके. सगळे ॲक्वॅटिक प्लांट काय हायड्रोफिलस नसतात. काही ॲक्वॅटिक प्लांट असे पण आहे का जे एंटोमोफिलस आहेत बेसिकली. फॉर एक्झाम्पल तुम्ही कशाचं एक्झाम्पल घ्या, इकॉर्नियाचा एक्झाम्पल घ्या, ठीक आहे, जलपर्णी बोलतो आपण तिला. तर इकॉर्निया जे ओके किंवा वॉटर हायासिंथ बोलतो आपण त्याला, दॅट इज टेरर ऑफ बेंगॉल म्हणतात त्याला कॉमन लँग्वेजमध्ये, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये जे काय पॉलिनेशन होतं ते ॲक्वॅटिकच आहे, पण याचं जे पॉलिनेशन होतं बाळांनो ते इन्सेक्ट थ्रू होतं. म्हणजे हे पण एक गोष्ट ध्यानात ठेवा की सगळ्याच ॲक्वॅटिक प्लांटमध्ये वॉटर थ्रू पॉलिनेशन होत नाही ओके. तर इथं आपण हायड्रोफिलीचं काय डिस्कस करणार आहे, फ्लोरल ॲडॅप्टेशन ओके. म्हणजे हायड्रोफिलस प्लांटमध्ये कशा टाईपचे फ्लावर असणं गरजेचं आहे, दॅट इज फ्लोरल ॲडॅप्टेशन. सेम पहिली गोष्ट सारखीच आहे का, जे काही हायड्रोफिली किंवा हायड्रोफिलस प्लांट असतात त्याचे जे काही फ्लावर्स असतात ते स्मॉलच असतात बेसिकली आणि इनकॉन्स्पिशियस असतात, ठीक. फ्लावर कसे असतात, स्मॉल असतात, इनकॉन्स्पिशियस असतात ओके. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे काही फ्लोरल पार्ट्स असतात, आता सिंपल एक्झाम्पल कन्सिडर करा, फ्लोरल पार्ट्स ओके. हे जे काही प्लांट्स आहेत ते पाण्यामध्ये राहणारे ॲक्वॅटिक प्लांट आहे ओके. आणि कंटिन्युअस जर त्यांच्याकडे वॉटर येत राहिलं, आता वॉटर तर येणारच ॲक्च्युली बेसिकली, मग त्याचं डिकम्पोजिशन लवकर होऊ शकतं, पण तसं बेसिकली होत नाही ॲक्वॅटिक प्लांटबद्दल बिकॉज ऑफ द प्रेझेन्स ऑफ वॅक्सी कोटिंग ओके. त्यांच्या प्लांट पार्टला जनरली एक वॅक्सी कोटिंग असतं, म्हणून आपण असं लिहू की फ्लोरल पार्ट्स आर कवर्ड बाय अ म्युसिलेज. याला कशाचं कव्हरिंग असतं, म्युसिलेजचं कव्हरिंग असतं. हेन्स रिमेन्स अनवेटेबल. म्हणून फ्लोरल पार्ट्स कसे राहतात, अनवेटेबल. पोलन ग्रेन जे असतात त्यांचे ते लॉंग निडल लाईक असतात जनरली, आर लॉंग. पोलन ग्रेन्स लॉंग असतात, ते सुद्धा अनवेटेबल असतात ओके. अँड ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ व्हॉट वी कॉल्ड ॲज ए म्युसिलेज, ठीक आहे. आणि चौथं फ्लोरल कॅरेक्टर आहे सेम जसं ॲनिमोफिली आपण पाहिलं का, तिथं सुद्धा फ्लावर जे होते ओके ते बेसिकली नेक्टरलेस होते आणि फ्रॅग्रन्सलेस म्हणजे ओडरलेस होते. तसं इथं सुद्धा फ्लावर कसे ओडरलेस आहे आणि नेक्टरलेस आहे ओके. सो फ्लावर्स आर odorless and nectarless, ठीक आहे. त्याचं कॉमन एक्झाम्पल आपण घेऊ शकतो बाळांनो, झोस्टेरा प्लांटचं एक्झाम्पल तुम्ही घ्या ओके. दुसरं एक्झाम्पल समजा तुम्हाला घ्यायचं आहे याच्यामध्ये ओके, तर व्हॅलिस्नेरिया सारखा प्लांट आहे त्याचा एक एक्झाम्पल घ्या ओके. तर हे सगळे कशामध्ये बिलॉंग करतो आपण, हायड्रोफिलीमध्ये. आता हायड्रोफिलस प्लांट जे आहे बाळांनो किंवा हायड्रोफिली जे वॉटर थ्रू होणारं जे पॉलिनेशन आहे ते वॉटरच्या सरफेसला सुद्धा होतं आणि डेप्थला सुद्धा होऊ शकतं, ठीक आहे. म्हणून लक्षात ठेवा की पॉलिनेशन कुठे होतंय वॉटरमध्ये त्याच्यावरून त्या हायड्रोफिलीचे दोन टाईप पडतात. एक सगळ्यात पहिलं दॅट इज कॉल्ड ॲज अ एपी हायड्रोफिली. इफ द पॉलिनेशन कॅन बी टेक्स प्लेस ऑन दी सरफेस ऑफ वॉटर तर त्याला आपण एपी हायड्रोफिली बोलतो. आणि इफ द पॉलिनेशन कॅन बी टेक्स प्लेस बिलो दी वॉटर सरफेस तर त्याला आपण हायपो हायड्रोफिली असं बोलतो, ठीक आहे. व्हॅलिस्नेरिया जस्ट एक्झाम्पल तुम्ही लक्षात ठेवा. व्हॅलिस्नेरिया जे बाळांनो ओके ते कशाचं एक्झाम्पल आहे आपल्याकडं, दॅट इज ए एपी हायड्रोफिलीचं एक्झाम्पल आहे, ठीक आहे. दोघांमध्ये फरक काय की जे एपी हायड्रोफिली असतं ओके ह्याच्यामध्ये जे पोलन ग्रेन्स असतात त्यांची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जी असते इट इज सिमिलर टू दॅट ऑफ वॉटर, म्हणून इझिली काय होतात वॉटरच्या सरफेसवरती फ्लोट होतात ओके. म्हणून पॉलिनेशन वॉटरच्या सरफेसवरती होतं. पण जे हायपो हायड्रोफिलस प्लांट असतात त्याच्यामध्ये जनरली काय होतं, जी काही स्पेसिफिक ग्रॅव्हिटी आहे ओके म्हणजे जे काही पोलन ग्रेन वगैरे बनतात ते हेवियर बनतात ॲज कम्पेअर टू वॉटर ओके. म्हणून ते पॉलिनेशन वॉटर सरफेसच्या खाली होतं, म्हणून दॅट इज हायपो हायड्रोफिलस कंडिशन असते. आता व्हॅलिस्नेरिया जर तुम्ही एक्झाम्पल कन्सिडर केलं एपी हायड्रोफिलीचं, ठीक आहे. तर जनरली आपण एक डायग्रामॅटिकल पार्ट ड्रॉ करू. कन्सिडर करा वॉटरचा सरफेस आहे, वॉटर आहे
तर व्हॅलिस्नेरिया हे एक व्हॉट वी कॉल ॲज ए डायोसियस प्लांट आहे. डायोसियसचं सिंपल मिनिंग लक्षात घ्या, याचे सेक्सेस सेपरेट आहे. मेल व्हॅलिस्नेरिया प्लांट वेगळं आहे, फिमेल व्हॅलिस्नेरिया प्लांट वेगळं आहे. आता समजा हे मेल व्हॅलिस्नेरिया प्लांटचं फ्लावर आहे, ठीक आहे, आणि हे फिमेल व्हॅलिस्नेरिया प्लांटचं फ्लावर आहे. ठीक आहे, दोन्ही पण वॉटर सरफेसच्या खाली, दॅट इज सबमर्ज. सगळ्यात पहिल्यांदा काय होतं बाळांनो, जे काही मेन फ्लावर मॅच्युअर्ड होतं पहिल्यांदा आणि इट गेट व्हॉट वी कॉल्ड ॲज अ डिटॅच फ्रॉम द पॅरेंट प्लांट अँड कम ऑन द वॉटर सरफेस. ओके, ते पहिल्यांदा मॅच्युअर्ड झालंय म्हणून ते इथं पोलन ग्रेन रिलीज करतं. ओके, आणि मी काय सांगितलं तुम्हाला का जे काही एपिहायड्रोफिली आहे, ओके, त्याच्यामध्ये जे काही प्लांट्स आहेत आणि त्याचे जे काही फ्लावर्स आहेत त्याचे पोलन ग्रेनची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ही वॉटर एवढीच असते म्हणून पोलन ग्रेन फ्लोट होते. तो सिग्नल ज्यावेळेस फिमेल प्लांटला मिळतो तर फिमेलमध्ये जो लॉंग आणि कॉइल्ड असणारा पेडिसेल आहे तो जो काही व्हॉट वी कॉल ॲज ए अनकॉइल्ड होत जातो आणि अनकॉइल्ड झाल्यानंतर ते फिमेल फ्लावर सुद्धा कुठे येतं, वॉटरच्या सरफेसवरती येतं. आणि मग हे फिमेल फ्लावरचा असणारा जो काही स्टिग्मा आहे, पोलन ग्रेन त्याच्यावरती काय करतात, एंटर करतात आणि तिथं पॉलिनेशन कुठं होतं, वॉटरच्या सरफेसवरती होतं. तर असं पॉलिनेशन जनरली व्हॅलिस्नेरिया प्लांटमध्ये होतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे लक्षात ठेवा बाळांनो, दीज आर दी 2 अबायोटिक एजन्सीज ऑफ क्रॉस पॉलिनेशन. ठीक आहे, आता त्यानंतरचा एक सिंपल पार्ट आपण स्टार्ट करणार आहे, दॅट इज अ बायोटिक एजन्सी. ओके, आता बायोटिक एजन्सी मध्ये सगळ्यात पहिला पार्ट आपण घेऊ एंटोमोफिली. एंटोमोफिली, एंटोमोचा अर्थ होतो इन्सेक्ट. ओके, मग आपण इथे अर्वट डेफिनेशन देऊ शकतो एंटोमोफिलीची. इफ द पॉलिनेशन टेक्स प्लेस with the help of insect. जर पॉलिनेशन इन्सेक्ट थ्रू होणार असेल, if the pollination takes place with the help of insect, तर त्या पॉलिनेशनला आपण एक नाव देतो एंटोमोफिली. तर त्याला आपण काय बोलतो, एंटोमोफिली. आणि जे काही प्लांट आहे ज्याचं पॉलिनेशन इन्सेक्ट थ्रू होणार आहे and the plant is called entomophilous. आता हे जनरली तुम्हाला माहिती आहे का सगळ्यात जास्त पॉलिनेशन, ओके, वर्ल्ड मध्ये सगळ्यात जास्त पॉलिनेशन जर कुठल्या इन्सेक्ट कडून होत असेल तर दॅट इज अ हनी बी. कोणाकडून होतं, हनी बी कडून होतं. ठीक आहे, आता बघा इन्सेक्टला अट्रॅक्ट करण्यासाठी सुद्धा फ्लावरकडे काहीतरी स्पेशल कॅरेक्टर्स असणं गरजेचं असतं. सो वी हॅव टू डिस्कस इट्स फ्लोरल ॲडॅप्टेशन. याच्या पण आपल्याला काय डिस्कस करावे लागतील, फ्लोरल ॲडॅप्टेशन्स. सगळ्यात पहिली कंडिशन, जर इन्सेक्टला अट्रॅक्ट करून घ्यायचंय टुवर्ड द फ्लावर तर एक तर फ्लावर लार्ज पाहिजे. ओके, सो पहिला पॉइंट, फ्लावर्स आर लार्ज. ठीक आहे, फ्लावर लार्ज असले पाहिजे. पण आता समजा काही प्लांट असे का ज्यांचे फ्लावर एकदम स्मॉल असतात, मग काय त्याचं पॉलिनेशन होणार नाही, काही इन्सेक्ट थ्रू होणार. पण कधी ते फ्लावर जरी स्मॉल असतील तरी चालतील, पण ते इन्फ्लोरसन्स मध्ये पाहिजे, म्हणजे बंच मध्ये पाहिजे, ग्रुप मध्ये पाहिजे. सो फ्लावर्स आर लार्ज इफ दे आर स्मॉल. जर फ्लावर स्मॉल असतील देन इट इज इन इन्फ्लोरसन्स. तर कशामध्ये असले पाहिजे, इन्फ्लोरसन्स मध्ये असले पाहिजे. ठीक आहे, तर हे पहिलं फ्लोरल ॲडॅप्टेशन आहे. दुसरं फ्लोरल ॲडॅप्टेशन जर आपण कन्सिडर केलं बाळांनो, ठीक आहे, अबाउट दी एंटोमोफिली, तर फ्लावर जो आहे
आर कलर, म्हणजे कलरफुल फ्लावर्स पाहिजे तरच इन्सेक्ट काय होतं, अट्रॅक्ट होतं फ्लावरकडे. ओके, कलरफुल किंवा कलर लिहू आपण, कलर. पॉजेस फ्रॅग्रन्स, तिथं फ्रॅग्रन्स असला पाहिजे. अँड नेक्टर, आणि त्याच्यात नेक्टर सुद्धा असला पाहिजे. एवढ्या जर गोष्टी असतील तर इन्सेक्ट तिथं काय करतो, इझिली अट्रॅक्ट होतो. तिसरी गोष्ट, जे पोलन ग्रेन्स आहे त्याचा जो एक्झाईन आहे, पोलन ग्रेन्स एक्झाईन इज स्पाइनी. तो कसा पाहिजे, स्पाइनी पाहिजे. अँड इट इज कवर्ड बाय अ येलो कलर सबस्टन्स दॅट इज कॉल्ड पोलन किट. त्याला आपण पोलन किट बोलतो. ठीक आहे, तर त्या टाइप मध्ये काय पाहिजे, पोलन ग्रेन पाहिजे. आणि सिंपल गोष्ट आहे का जो स्टिग्मा असतो तो बेसिकली कसा असला पाहिजे, स्टिकी असला पाहिजे. ओके, तर अशा पद्धतीमध्ये हे आपल्याकडे काय बनवणं, एंटोमोफिली. याच्यात एक एक्झाम्पल दिलेलं आहे, सॅल्व्हिया. या प्लांटचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे. ठीक आहे, सॅल्व्हियामध्ये एक स्पेशल काइंडचं मेकॅनिझम चालतं बाळांनो, पॉलिनेशनचं, दॅट इज कॉल्ड ॲज अ लेवर टाइप ऑफ मेकॅनिझम. ओके, त्याला आपण लेवर टाइप ऑफ मेकॅनिझम बोलतो. लेवर तुम्ही ऐकलं असेल. ठीक आहे, जर तुम्ही सीसॉ खेळले असतील तर तुम्हाला हे माहीत असेल का लेवर मध्ये जनरली एक फिक्स पॉईंट असतो, त्याला आपण फलक्रम बोलतो. आणि दोन पॉईंट असतात. यातला एक पार्ट असतो दॅट इज कॉल्ड एज अ रेजिस्टन्स, आणि दुसरा पार्ट असतो दॅट इज कॉल्ड एज अ लोड. इथं लेवर मेकॅनिझम काय बघा, जे सॅल्व्हिया प्लांट असतं बाळांनो, त्याचं जे काही अँथर असतं, ओके, त्या अँथर जनरली बायलोब्ड असतात, हे तर आपल्याला माहिती आहे. त्याचा जो अँथरचा कनेक्टिव्ह आहे तो असा बायफर्केटिव्ह कनेक्टिव्ह आहे, म्हणजे दोन पार्टमध्ये डिवाइड झालेला आहे. बायफर्केटिव्ह कनेक्टिव्ह असल्यामुळे काय होतं, हा जो अँथरचा लोब आहे तो सुद्धा असा दोन पार्टमध्ये डिवाइड होतो, लाईक दिस. ठीक आहे, मग आता होतं काय, दोन ब्रांच तयार होतात अँथर लोबची. एक अप्पर ब्रांच तयार होते आणि एक लोअर ब्रांच तयार होते. अँथरची अप्पर ब्रांच आणि लोअर ब्रांच तयार होते. अप्पर ब्रांच नेहमी फर्टाईल असते आणि लोअर ब्रांच नेहमी स्टराईल असते. ठीक आहे, आता काय होतं, समजा एखादा इन्सेक्ट येऊन लोअर ब्रांच वरती बसला. ठीक आहे, आता समजा कन्सिडर करा का तो इन्सेक्ट त्याच्या बॉडीवरती, ओके, समजा तो इन्सेक्ट लोअर ब्रांच वरती येऊन बसला. ओके, हे अशा टाइपचा अँथर आहे, ही लोअर ब्रांच आहे, ही अप्पर ब्रांच आहे. ही जी ब्रांच आहे ती फर्टाईल आहे आणि ही ब्रांच आहे ती स्टराईल आहे. याच्यावरती जर एखादा इन्सेक्ट येऊन बसला तर ही लोअर ब्रांच थोडीशी खाली जाते, आणि जर लोअर ब्रांच थोडीशी खाली गेली की अप्पर ब्रांच सुद्धा काय होते, बेंड होते. त्याच वेळेस काय होतं की इथं जे काही अँड्रोइशियमचा पार्ट आहे, म्हणून ते फर्टाईल बोललो मी, तर त्याच्यापासून पोलन ग्रेन रिलीज होतात आणि हे पोलन ग्रेन इन्सेक्टच्या कशावरती पडतात, बॅकवर पडतात. आणि नंतर समजा हा इन्सेक्ट ह्या फ्लावर कडून दुसऱ्या एखाद्या फ्लावरला व्हिजिट देण्यासाठी गेला तर जो काही स्टिग्मा असतो तो ऑलरेडी मी सांगितलं स्टिकी असतो एंटोमोफिलस प्लांटचा. तर ते स्टिग्मा त्या जे काही इन्सेक्ट आहे त्याच्या बॅक कडून काय करून घेतात, पोलन ग्रेन ऍक्सेप्ट करून घेतात. ओके, आणि दॅट टाइप ऑफ मेकॅनिझम इज कॉल्ड एज अ लेवर मेकॅनिझम. त्याला आपण काय बोलतो, लेवर मेकॅनिझम. म्हणून लक्षात ठेवा बाळांनो, सॅल्व्हियामध्ये नेहमी कुठलं मेकॅनिझम चालतं, लेवर मेकॅनिझम चालतं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण दोन टाईप बघणार आहे, म्हणजे दोन बायोटिक एजन्सी बघणार आहे. एक आहे आपल्याकडे दॅट इज अ बर्ड्स आणि दुसरे आपल्याकडे दॅट इज अ बॅट. ओके, आता समजा बघा बाळांनो, तुम्ही बर्ड्स कन्सिडर केलं तर बर्ड्स कडून जे पॉलिनेशन होतं दॅट इज कॉल्ड ॲज अ ऑर्निथोफिली. त्याला आपण ऑर्निथोफिली बोलतो. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या प्लांटला आपण ऑर्निथोफिलस प्लांट बोलतो. ठीक आहे, बर्डमध्ये बेसिकली जे कोणते बर्ड्स, फॉर एक्झाम्पल हमिंग बर्ड आणि सन बर्ड्स, हे प्रॉमिनंटली पॉलिनेशनमध्ये मदत करतात. ओके, आणि ह्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी काय असतात, फ्लोरल कॅरेक्टर असतात. बघा, बर्ड त्याच फ्लावरकडे अट्रॅक्ट होतं ज्या फ्लावरचा कलर ब्राईट असतो. एक दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याच्यामध्ये जनरली काय असतं, नेक्टर असतं. आणि ओडर जरी नसला तरी चालतो, कारण बर्ड्सलाच पुअर सेन्स ऑफ स्मेल असतो. ठीक आहे, म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फ्लावर लार्ज असतं, एक
कलर्ड असतं 2. ओके. दुसरी गोष्ट त्याला काय असलं पाहिजे, त्याच्यामध्ये नेक्टर असलं पाहिजे. ओके. आणि जो काही त्याचा व्हॉट वी कॉल ॲज ए करोला आहे तो जनरली असा बटरफ्लाय शेप असला पाहिजे. ओके. किंवा फनेल शेप असला पाहिजे, फनेल शेप असला पाहिजे. ओके. जेणेकरून काय होऊ शकतं की तो बर्ड्स इझिली तिथं एंटर करू शकतो. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, असेच बर्ड पॉलिनेशन करू शकतात. ओके. का ज्या बर्डची बिक लॉंग आहे. ओके. आणि स्मॉल साईज आहे. ओके. तेच बर्ड कशामध्ये पार्टिसिपेट होतात, पॉलिनेशनमध्ये पार्टिसिपेट होतात. ठीक आहे. पोलन ग्रेन स्टिकी पाहिजे आणि स्पायनी पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ओके. तर एवढ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला अबाउट दी ऑर्निथोफिली. आणि नेक्स्ट पार्ट आहे दॅट इज अ कायरेप्टेरोफिली. कायरेप्टेरोफिली आपण कशाला बोलतो, इफ द पॉलिनेशन कॅन बी टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ बॅट. जर पॉलिनेशन बॅट कडून होत असेल तर त्याला आपण बोलतो कायरेप्टेरोफिली. आणि त्या प्लांटला आपण काय बोलतो, कायरेप्टेरोफिलस प्लांट. ठीक आहे. एक सिंपल गोष्ट इकडे या बघा, जे काही बॅट आहे. ओके. ती तर फिडिंगसाठी कधी बाहेर निघते, नाईट टायमिंगला. याचा अर्थ बॅट जर नॉक्चर्नल ॲनिमल आहे तर जे काही प्लांट्स आहेत ज्याचं पॉलिनेशन बॅट थ्रू होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा काय झालं पाहिजे, त्याचे फ्लावर कधी ओपन झाले पाहिजे, नाईट टायमिंगला. म्हणून लक्षात ठेवा की फ्लावर्स आर ओपन ड्युरिंग नाईट टाइम. हे सगळ्यात महत्त्वाचं फ्लोरल ॲडॅप्टेशन आहे कायरेप्टेरोफिलस प्लांटचं. एक दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कॉपियस अमाऊंट ऑफ नेक्टर इज प्रोड्यूस. नेक्टर जास्त अमाऊंटमध्ये तयार झालं पाहिजे. ओके. अँड हॅव्हिंग बॅड ऑर्डर, त्याला थोडासा बॅड ऑर्डर असला पाहिजे. जे फ्लोरल पार्ट्स असतात, ओके, ते फ्लोरल पार्ट्स थोडेसे कसे पाहिजे बाळांनो, थिक पाहिजे. ओके. का थिक पाहिजे, समजा बॅट त्या फ्लोरल पार्टवरती येऊन बसलं की त्याच्यावरती त्याला व्यवस्थितपणे बसता आलं पाहिजे जेणेकरून ते पॉलिनेशन करू शकतं. म्हणून फ्लोरल पार्ट्स कसे पाहिजे, थिक पाहिजे. ओके. पोलन ग्रेन लार्ज अमाऊंटमध्ये तयार झाले पाहिजे. ओके. तर या सगळे फ्लोरल ॲडॅप्टेशन कशाचे आपल्याकडं, कायरेप्टेरोफिलस प्लांटचे. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याचं काही एक्झाम्पल आहे आपल्याकडं. फॉर एक्झाम्पल अँथोसिफॅलस, कदंब नावाची जी वनस्पती किंवा ॲडॅम्सोनिया. ओके. हे ज्या काही प्लांट्स आहेत यांचं पॉलिनेशन बेसिकली कशापासून होतं, बॅट थ्रू होतं. ठीक आहे. सो हिअर वी कंप्लीट द पार्ट दॅट इज ए एजन्सीज रिक्वायर्ड फॉर क्रॉस पॉलिनेशन. ठीक आहे.